आणि आता एक हटके बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील देवबाग समुद्रकिनारी मच्छीमारांना बांगडा माशाची बंपर लॉटरी लागली आहे। गेले 2 दिवस समुद्र काहीसा शांत झाल्यामुळे मासेमारीला पुन्हा एकदा सुरुवात झाली। मालवण तालुक्यातील देवबाग समुद्रकिनारी रापणीला बांगडा माशाचा बंपर कॅच मिळालाय आणि त्यामुळे मच्छीमारांना दिलासा मिळाला असून दरम्यान एकूण मासळीची मोजदाद केली असता ती सुमारे 3000 किलो एवढी भरली आहे। बांगड्याबरोबर बोडारी आणि इतर लहान मासे देखील या रापणीत मिळाले। आणि आता बातमी शेतकऱ्यांसाठी। सोयाबीनचे भाव 5000 कोसळलेत आणि यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी हा संकटात सापडलाय। लातूरच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला उच्चांकी 10500 भाव मिळत होता, मात्र आजच्या सौद्यात सोयाबीनचे भाव 5800 रुपयांवरती पोहोचलेत। सोयाबीनची आयात वाढल्यामुळे देशांतर्गत सोयाबीनचे भाव हे गडगडले।